नवापूर सीमा तपासणी नाक्यावरील आरोग्यसेवक धुळे येथे कोरोना बाधिताच्या संपर्कात आला होता. मात्र आज त्याची कोरोना तपासणी अहवाल निगेटिव्ह आल्यावर प्रशासनाने सुटकेचा निश्वास सोडला आहे. धुळे येथे कोरोना बाधिताच्या संपर्कात आलेल्या वावडी प्राथमिक आरोग्य केंद्र येथील एक 40 वर्षीय पुरुष आरोग्यसेवकपदी काम करतो. त्याची नियुक्ती सध्या नवापूर सीमा तपासणी नाक्यावर होती. काही दिवसांपूर्वी तो धुळे येथे गेला असता तिकडे एका महिला कोरोना पॉझिटिव्ह रुग्णाच्या संपर्कात आला. त्या महिलेस त्याने ओमनी गाडीत बसून हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. तो आरोग्यसेवक नवापूर येथे ड्युटीस आला असता आरोग्य विभागाला याची माहिती मिळताच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हरिश्चंद्र कोकणी यांनी त्वरित त्यास वेगळे केले. त्याच्या संपर्कात 5 पोलीस कर्मचारी, 1 डॉक्टर आणि 4 आरोग्यसेवक संपर्कात आले होते. ही बाब नवापूरचे पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत, गट विकास अधिकारी नंदकुमार वालेकर व तहसीलदार देवरे यांच्या लक्षात येताच समवेत सीमा तपासणी नाक्यावर जाऊन त्यांनी तात्काळ संबंधित आरोग्यसेवकास नंदुरबार जिल्हा रुग्णालयात कोरोना टेस्टसाठी पाठवले व बाकी त्यांच्या संपर्कामध्ये आलेल्यांना नवापूर येथील क्वारंटाईन सेंटरमध्ये पाठवण्यात आले होते. आज त्या आरोग्यसेवकाचा तपासणी अहवाल प्रशासनास प्राप्त झाला असून निगेटिव्ह आल्यावर प्रशासकीय यंत्रणेने आणि त्याच्या संपर्कात आलेल्या कर्मचाऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. नवापूर तालुक्यात हा ग्रीन झोन मध्ये असून तो तसाच राहावा म्हणून कोरोना योद्धा गट विकास अधिकारी नंदकुमार वाळेकर, पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत, मुख्य अधिकारी राजेंद्र नजन, तहसीलदार राहुल देवरे, तालुका वैद्यकीय अधिकारी हरिश्चंद्र कोकणी हे वेळोवेळी आढावा घेत आहेत. महाराष्ट्र चॅलेंज लाईव्ह, जयेंद्र चव्हाण.